नमस्कार गोवेकरांनो, मी प्रियंका देशमुख. दैनिक गोमंतकच्या इव्हनिंग बुलेटिनमध्ये आपण सर्वांचं स्वागत करते. जाणून घेऊया आज दिवसभरातील गोव्यातील काही ठळक घडामोडी. आजपासून गोव्यात 2 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. गेल्या 4-5 दिवसाच्या तुलनेत पावसाने राज्यात सर्वाधिक हजेरी लावली. राज्यात काल सोमवारी जुनी गोवे, साखळी, वाळपळी, मडगाव, केपे आणि सांगे या ठिकाणी सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आली आहे. पुढील 2 दिवस राज्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या काळात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गोव्याच्या शेजारील महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये कोविड रुग्णांची संख्या वाढत आहे. गोव्यात सध्या संचारबंदी लागू आहे की फक्त तारखा वाढवल्या जात आहे असा प्रश्न काही दृश्य बघून उपस्थित होतो आहे. कुणीही नियम पाळताना दिसत नाही. सरकारी यंत्रणाही सुस्तावलेली दिसत आहे. या दृश्यांमुळे गोवेकरांची चिंता वाढणार असा प्रश्न उपस्थित होतो आहे. राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नावाने बोगस फेसबुक अकाउंट उघडून पेटीएमवर पैसे ट्रान्सफर करा असा संदेश पाठवणाऱ्या आरोपीला सायबर क्राईम गोवा पथकाने मेवेत अटक केली आहे. राज्य नागरी सेवा अधिकारी भूषण के सावईकर यांची गोवा राज्य सरकारने सोमवारी नवीन शिक्षण संचालक म्हणून नियुक्ती केली आहे. पूर्वीचे संचालक DR भगत 31 जुलै रोजी पदावरून निवृत्त झाल्यानंतर सावईकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 1 वर्षाच्या आत चौथ्यांदा गोव्यात ही संचालक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. किरणपाणी आरोंदा चेक नाक्यावर आजपासून महाराष्ट्र आणि गोव्यातून ये-जा करणाऱ्या नागरिकांना अडवणार नाही. मांद्रेचे आमदार दयानंद सोपटे यांनी आरोंदा किरणपाणी चेक नाक्यावर कार्यकर्त्यांसहित धडक दिली. योग्य पद्धतीने सावंतवाडी तहसीलदार राजाराम म्हात्रे यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर हा चेक नाका सर्वांसाठी आजपासून खुला करण्यात आला आहे. गोवा प्रदेश काँग्रेस समिती येत्या 15 दिवसात साखळीत 10,000 लोकांना घेऊन भूमिपुत्र यात्रा काढणार आहे. हिंमत असल्यास मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी ही यात्रा अडवून दाखवावी असा इशारा प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष गिरीश चोडणकर यांनी आज मुख्यमंत्र्यांना केला आहे. तर या होत्या आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी दैनिक गोमंतकच्या पेजला लाईक करा आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.